नमस्कार, मी प्रिया आणि मिसेस प्रिया इन्फो चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आपल्या मुलांना मोठं करणं हे जगातलं सगळ्यात अवघड काम आहे. रोज सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपण फक्त आणि फक्त त्यांच्या भल्यासाठी धावत असतो. सकाळचा डबा बनवण्यापासून त्यांची स्कूल बस पकडण्यापर्यंत आणि रात्रीचा होमवर्क घेण्यापर्यंत आपण आपला पूर्ण दिवस त्यांच्यासाठी देतो. पण मला इथे तुम्हाला विचारायचं आहे की कधी शांतपणे बसून विचार केला आहे का की आपल्या अशा काही सवयी आहेत ज्या आपण नकळत रोज करत असतो आणि त्या सवयींमुळे आपल्या मुलांचं फ्युचर खराब होत आहे? कदाचित तुम्ही नकळत ही चूक करत आहात. मी तर म्हणते आपण सगळेच करतो. आपल्याला वाटतं आपण त्यांच्या चांगल्यासाठी बोलतोय, पण त्यांचा लहान मेंदू ते वेगळ्या पद्धतीने प्रोसेस करत असतो. आज मी तुम्हाला अशा 5 चुका सांगणार आहे ज्या आपण पेरेंट्स रोज करतो. या चुका मुलांच्या कॉन्फिडन्सवर, त्यांच्या निर्णय घेण्याच्या क्षमतेवर म्हणजेच डिसिजन मेकिंग आणि त्यांच्या मानसिक आरोग्यावर म्हणजेच मेंटल हेल्थवर थेट अटॅक करतात. त्यातली शेवटची चूक तर 90% पेरेंट्स पूर्ण आत्मविश्वासाने करतात. त्यांना वाटतं ते खूप चांगले आईवडील आहेत कारण ते ती गोष्ट करत आहेत. पण एक गोष्ट अशी आहे जी बहुतेक पेरेंट्सला माहितीच नाही. तो शेवटचा पॉइंट तुम्हाला निश्चित शॉक करेल. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि हो, पुढे जाण्याआधी एक छोटीशी विनंती. यूट्यूबवर आता एक नवीन हाईप फीचर आला आहे. आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त पालकांपर्यंत पोहोचावा म्हणून खाली कॉमेंट सेक्शनमध्ये जा, डावीकडे म्हणजे लेफ्टला स्वाईप करा आणि हाईप बटनावर नक्की क्लिक करा. तुमचा हा छोटासा सपोर्ट चॅनलसाठी खूप महत्त्वाचा आहे. चला तर मग सुरुवात करूया एका छोट्या उदाहरणापासून. रात्रीचे 8 वाजले आहेत. तुम्ही ऑफिसमधून घरी थकून आला आहात किंवा पूर्ण दिवस घरातली कामं करून तुम्ही आधीच दमलेले आहात. तुमचा 8 वर्षांचा मुलगा सोफ्यावर बसून टीव्ही बघतोय किंवा मोबाईलमध्ये गेम खेळतोय. तुम्ही त्याला विचारता, रोहन, तुझं होमवर्क झाला का रे? तो स्क्रीनवरून नजर न हटवता म्हणतो, नाही, थोड्या वेळाने करतो. तुम्हाला राग येतो. तुम्ही आवाज चढवून बोलता, आत्ताच्या आत्ता टीव्ही बंद कर आणि अभ्यासाला बस. तुला समजत नाही का परीक्षा आहे पुढच्या आठवड्यात? त्या शर्मा काकूंच्या मुलाकडे बघ, दिवसभर अभ्यास करतो आणि तू फक्त टीव्ही समोर बसलेला असतोस. रोहन रागाने टीव्ही बंद करतो आणि पुस्तक घेऊन बसतो. तुम्ही पण चिडचिडे होऊन स्वयंपाकघरात जाता. हे चित्र तुम्हाला ओळखीचं वाटलं का? दिस इज एक्झॅक्टली माय होम असं किती जणांना वाटलं आत्ताच? कमेंट करून नक्की सांगा. खूप पेरेंट्सच्या घरात हे रोजचंच आहे. आपण त्याला अभ्यासाला बसवलं आणि आपण आपली ड्युटी पूर्ण केली. पण या एका छोट्या प्रसंगात आपण 2 मोठ्या सायकोलॉजिकल चुका केल्या आहेत, ज्या त्याच्या भविष्यासाठी अतिशय घातक ठरतात. पहिली चूक आहे तुलना करणे. त्या शर्मा काकूंच्या मुलाकडे बघ, न सांगता रोज अभ्यास करतो. तुझ्या ताईला किती चांगले मार्क्स मिळतात. शेजारची रिया बघ, किती शांतपणे जेवण करते. आपल्याला वाटतं की आपण दुसऱ्यांची उदाहरणे दिली तर आपला मुलगा मोटिवेट होईल. आपल्याला वाटतं कॉम्पिटिशन पाहून तो जास्त अभ्यास करेल. पण प्रत्यक्षात चाइल्ड सायकॉलॉजी पूर्णपणे वेगळी काम करते. जेव्हा तुम्ही तुमच्या मुलाची तुलना दुसऱ्यांशी करता तेव्हा त्याचा मेंदू हा मेसेज घेतो की माझी आई किंवा माझे बाबा माझ्यावर प्रेम करत नाहीत कारण मी शर्मा काकूंच्या मुलाएवढा हुशार नाहीये. मुलांसाठी त्यांची आई-वडील हे त्यांचं पूर्ण जग असतं. जेव्हा ते जग त्यांना सांगतं की तू दुसऱ्यासारखा नाहीयेस, तेव्हा त्यांचा आत्मविश्वास, त्यांची सेल्फ एस्टीम पूर्णपणे तुटून जाते. ते आतून कमजोर बनतात. तुम्हाला माहितीये, इथेच बहुतेक पेरेंट्स चूक करतात. त्यांना वाटतं की ह्या जगात कॉम्पिटिशनशिवाय मुलगा टिकेल कसा. पण समजून घ्या, जेव्हा तुम्ही सतत तुलना करता तेव्हा 2 पैकी एक गोष्ट होते. एक तर मुलगा बंडखोर होतो. तो म्हणतो, मला नाही करायचा अभ्यास, मी असा आहे तर असाच आहे. किंवा तो मुलगा प्रचंड घाबरलेला राहतो. तो अभ्यास करेल, तो मार्क्स आणेल, पण तो आतून सतत भीतीच्या दडपणाखाली असेल. त्याला सतत भीती वाटेल की मी फर्स्ट नाही आलो तर माझे पेरेंट्स माझ्यावर प्रेम करणं सोडून देतील. उद्या भविष्यात जेव्हा हा मुलगा 25 वर्षांचा होईल आणि कॉर्पोरेट जॉबमध्ये असेल तेव्हा तो सतत दुसऱ्यांकडे बघून स्वतःला कमी लेखेल. त्याला स्वतःची किंमत दुसऱ्यांच्या मान्यतेवर ठरवण्याची सवय लागेल. आता तुम्ही म्हणाल, तर मग आपण त्यांना मोटिवेट कसं करायचं? तर ऐका, तुलना करायचीच असेल तर त्याची तुलना त्याच्या कालच्या परफॉर्मन्सशी करा. रोहन, गेल्या परीक्षेत तुला गणितमध्ये 60 मार्क्स होते. यावेळी तुला 70 आलेत. खूप छान प्रगती आहे. पुढच्या वेळी आपण अजून मेहनत करू. हे वाक्य त्याला सांगतं की स्वतःची प्रगती महत्त्वाची आहे, दुसऱ्यांची हार-जीतीची लढाई नाही. त्यानंतर दुसरी मोठी चूक आहे हेलिकॉप्टर पॅरेंटिंग किंवा मुलांच्या आयुष्यातले प्रॉब्लेम त्यांच्या आधीच सॉल्व्ह करणे. आपण सगळे आपल्या मुलांवर खूप प्रेम करतो,
त्यांना कोणताही त्रास होऊ नये असं आपल्याला वाटतं. हे समजून घेण्यासाठी एक उदाहरण देते. सकाळी शाळेत जाण्याची घाई आहे. मुलाने त्याचा डबा बॅगेत ठेवला नाही, तो टेबलावरच विसरला. मुलगा स्कूल बसमध्ये गेला. तुम्हाला डबा टेबलावर दिसतो. तुम्ही लगेच गाडी काढता, शाळेत जाता आणि सिक्युरिटी गार्डकडे डबा देऊन येता, कारण काळजी, तुम्हाला वाटतं आपला मुलगा उपाशी राहील. हे ऐकायला खूप केअरिंग पॅरेंट्सचं लक्षण वाटतं, पण हे चुकीचं आहे. जेव्हा तुम्ही मुलाचे सगळे प्रॉब्लेम्स सॉल्व्ह करता, जेव्हा तुम्ही त्याला कोणतीच चूक करू देत नाही, तेव्हा त्याला परिणाम कसे फेस करायचे हे कधीच समजत नाही. जेव्हा तो डबा विसरला होता आणि जर तुम्ही डबा दिला नसता तर काय झालं असतं? तो एक दिवस उपाशी राहिला असता, किंवा त्याने मित्रांसोबत टिफिन शेअर केला असता. तो घरी आल्यावर थोडा भुकेला आणि चिडचिडा झाला असता, पण दुसऱ्या दिवसापासून त्याने स्वतःचा डबा नक्की आठवणीने बॅगेत ठेवला असता. आपण पेरेंट्स त्यांना फेल होऊ देत नाही. मुलांचा प्रोजेक्ट असेल तर आपण रात्रभर जागी राहून त्यांचा चार्ट बनवतो. त्यांना ड्रॉइंगचा होमवर्क असेल आपण स्केच करून देतो, कारण त्यांना ए ग्रेड मिळायला हवा. आता ही सवय मुलांच्या भविष्याला कसं नुकसान करते ते पहा. जेव्हा ही मुलं कॉलेजमध्ये जातात किंवा पहिला जॉब करतात आणि त्यांच्याकडून एखादी चूक होते, तेव्हा त्यांना ते हँडल करता येत नाही. त्यांच्या आयुष्यात आईवडील नेहमी प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला आलेले असतात. आता बॉस रागावला तर ते थेट डिप्रेशनमध्ये जातात. त्यांच्याजवळ रेझिलियन्स म्हणजे संकटातून बाहेर पडण्याची ताकद नसते. म्हणून त्यांना चुका करू द्या. छोट्या छोट्या गोष्टीत त्यांना हरू द्या. डब्बा विसरलेत, हरवलेत, मार्क्स कमी आलेत, त्यांना त्याचे नैसर्गिक परिणाम भोगू द्या. मुलं अशीच शिकतात. आपलं काम त्यांना सपोर्ट करणं आहे, त्यांची लाईफ त्यांच्याऐवजी जगणं नाही. जर तुम्हाला पण असं वाटत असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या शहरातून बघताय ते कमेंटमध्ये टाईप करा. आता बघूया तिसरी चूक. आणि ही चूक आपल्या भारतीय संस्कृतीत इतकी खोलवर रुजलेली आहे की आपल्याला ते नॉर्मल वाटतं. आणि ती चूक म्हणजे भावनांना चुकीचे ठरवणे. तुमचा मुलगा बागेत पडला, त्याला खरचटलं, रक्त आलं, तो रडायला लागतो. आपण काय म्हणतो? अरे काही नाही झालं, मुलं कधी रडतात का? उठ चल, तू तर स्ट्रॉंग आहेस. किंवा तुमच्या मुलीची एखादी आवडती बाहुली तुटली, ती खूप रडते. आपण म्हणतो, यात रडण्यासारखं काय आहे? प्लास्टिकची तर होती, मी तिला उद्या दुसरी घेऊन नेईन. चुप बस आता. आपल्याला वाटतं आपण त्यांना शांत करतोय, पण एका लहान मुलाचा दृष्टिकोन समजून घ्या. जेव्हा तो पडतो त्याला खरंच दुखतं आहे, त्याची भावना खरी आहे. जेव्हा ती बाहुली तुटली, ती बाहुली तिच्यासाठी जग होती, तिची आत्मीयता खरी आहे. जेव्हा आपण म्हणतो की काही नाही झालं किंवा रडण्यासारखं काय आहे, तेव्हा आपण त्यांना सांगतोय की तुमच्या भावना चुकीच्या आहेत. याचा लाँग टर्म इफेक्ट खूप भयानक असतो. जेव्हा आपण मुलांच्या भावनांना मान्यता देत नाही, तेव्हा ते स्वतःच्या भावनांना दाबायला शिकतात. त्यांना वाटतं रडणं म्हणजे कमजोरी आहे, राग येणं म्हणजे वाईट आहे, उदास वाटणं म्हणजे चुकीचं आहे. भविष्यात अशी मुलं मोठी होतात तेव्हा त्यांना भावना कशा हाताळायच्या हे जमत नाही. मग त्यांचा ब्रेकअप होतो किंवा जॉब सुटते, तेव्हा ते घरात कुणाला सांगत नाहीत, कारण त्यांना सांगण्याची सवयच नसते. ते आतल्या आत घुटमळत राहतात. कधीकधी हे व्यसनाकडे किंवा डिप्रेशनकडे घेऊन जातं. आता बघूया चौथी चूक. स्क्रीन टाईमचा डिजिटल बेबीसिटर म्हणून वापर करणे. आपली पूर्ण जनरेशन या प्रॉब्लेमला फेस करत आहे. जेव्हा मुलगा जेवत नाही, आपण त्याच्यासमोर मोबाईल ठेवतो आणि तो भाताचा घास गिळत राहतो. जेव्हा आपण हॉटेलमध्ये शांतपणे जेवू इच्छितो, आपण आयपॅड त्यांच्यासमोर उभा करतो. जेव्हा आपल्याला घरातली कामं करायची असतात, आपण त्याला टीव्हीवर कार्टून लावून देतो. मला माहिती आहे हे खूप सोपं वाटतं. लाईफ खूप फास्ट आहे आणि पेरेंट्सकडे वेळ कमी आहे. पण ही सवय मुलांच्या भविष्याला थेट नुकसान करत आहे. असं मी नाही, न्यूरोसायंटिस्ट सांगतात. जेव्हा एक लहान मुलगा सतत फास्ट मूव्हिंग, ब्राईट कलर्सचे व्हिडिओ बघतो, जसे कोकोमेलन, यूट्यूब शॉर्ट्स किंवा रील्स, त्याच्या मेंदूत डोपामाइनचा पूर येतो. तुम्हाला माहितीये, डोपामाइन हे एक केमिकल आहे जे आपल्याला आनंद देतं. पण मोबाईलची स्क्रीन इतकी हाय स्टिम्युलस असते की ती मुलांच्या मेंदूला ओव्हर ॲक्टिवेट करते. मग थोड्या वेळाने काय होतं? त्या मुलाला नॉर्मल लाईफ कंटाळवणी वाटायला लागते. कारण नॉर्मल लाईफमध्ये बागेत गवत हलतं, एखादं पाखरू उडत असतं. ते स्लो आहे, पण त्याला स्क्रीनवर दर सेकंदाला बदलणारे सीन पाहण्याची सवय लागलेली असते. म्हणूनच मुलं एका जागी शांत बसू शकत नाहीत. त्यांची अटेन्शन स्पॅन म्हणजे लक्ष देण्याची क्षमता संपत चालली आहे. शाळेत टीचर ब्लॅकबोर्डवर गणित शिकवत असेल तर ते फास्ट नाहीये, ते कंटाळवाणं आहे. मग मुलगा क्लासमध्ये लक्ष देत नाही, तो चिडचिडा होतो.
दुसरी गोष्ट, जेव्हा तुम्ही जेवताना मोबाईल देता तेव्हा मुलाचे सेन्सेस ब्लॉक होतात. तो काय खातोय, त्याची चव काय आहे, त्याचं पोट भरल्याची फिलिंग काय आहे, हे त्याच्या मेंदूपर्यंत पोहोचतच नाही. तो फक्त मेकॅनिकल पद्धतीने जेवण गिळत राहतो. ही सवय पुढे जाऊन ईटिंग डिसऑर्डर्स किंवा लठ्ठपणाकडे नेऊ शकते. आता यावर सोल्युशन काय आहे? जेवताना स्ट्रिक्टली नो स्क्रीन्स. घरातला पूर्ण परिवार, तुम्ही स्वतः पण मोबाईल टेबलावरून दूर ठेवा. जेवताना दिवसभर काय झालं, शाळेत काय झालं याची चर्चा करा. सुरुवातीला मुलगा रडेल, जेवण फेकून देईल, 2-3 दिवस खूप त्रास होईल, पण तरीही थोडं सहन करा. ही सवय मोडणं आज गरजेचं आहे, नाहीतर भविष्यात त्यांची कॉन्सन्ट्रेशन पॉवर पूर्णपणे झिरो होईल. आता आपण आलो आहोत शेवटच्या आणि 5व्या चुकीकडे, जी मी सुरुवातीला म्हटलं होतं की 90% पेरेंट्स आत्मविश्वासाने करतात कारण त्यांना वाटतं ते बरोबर करत आहेत. आणि ती चूक म्हणजे फक्त यशाचं कौतुक करणे, प्रयत्नांचं नाही. आपण आपल्या मुलांना सहज म्हणतो, तू फर्स्ट आलास माझा हुशार मुलगा, किंवा तुला 95% मिळाले, मी खूप खुश आहे. जेव्हा मुलगा स्पोर्ट्समध्ये गोल्ड मेडल आणतो, आपण पूर्ण घरघर पार्टी करतो, त्याला मोठं गिफ्ट देतो. पण जेव्हा तू हारतो, जेव्हा त्याला 60% मिळतात, जेव्हा तो स्पोर्ट्समध्ये सिलेक्ट होत नाही, तेव्हा आपण एकतर रागवतो किंवा शांत राहतो. आपण कौतुक करत नाही. तुम्हाला वाटेल यात चूक काय आहे? यश मिळवल्यावर कौतुक तर केलंच पाहिजे ना? इथे सायकॉलॉजी समजा. जेव्हा तुम्ही फक्त रिझल्टवर कौतुक करता, तेव्हा मुलगा एक चुकीचा मेसेज घेतो. त्याला वाटतं, माझी किंमत, माझी व्हॅल्यू फक्त माझ्या मार्क्सवर किंवा माझ्या मेडलवर अवलंबून आहे. जर मी फर्स्ट आलो तरच माझे आईवडील माझ्यावर प्रेम करतील. जर मी हारलो तर मी कुचकामी आहे. तुम्हाला माहितीये ह्याला काय म्हणतात? ह्याला कंडिशनल लव्ह म्हणतात, म्हणजेच अटींवर आधारलेलं प्रेम. ही ती मुलं आहेत जी भविष्यात IIT किंवा नीटची तयारी करताना जेव्हा टेस्टमध्ये कमी मार्क्स येतात तेव्हा अत्यंत टोकाची पावलं उचलतात. कारण त्यांना हरायची भीती नसते, त्यांना त्यांच्या आईवडिलांचं प्रेम गमावण्याची भीती असते. त्यांना वाटतं की आपण फेल झालो तर आपल्या अस्तित्वाला काहीच किंमत उरणार नाही. तर मग यावर उपाय काय आहे? कौतुक कसं करायचं? कौतुक नेहमी प्रयत्नांचं करा, रिझल्टचं नाही. जेव्हा तुमचा मुलगा ड्रॉइंग करतो तेव्हा असं म्हणू नका, वाह किती सुंदर ड्रॉइंग आहे, तू तर पेंटर बनशील. त्याऐवजी असं म्हणा, मला दिसतंय की तू या ड्रॉइंगमध्ये किती मेहनत घेतली आहेस. या कलर्स निवडताना तू पूर्ण अर्धा तास दिला आहेस. तुझी मेहनत मला खूप आवडली. जेव्हा तो परीक्षेत 90% आणतो तेव्हा म्हणा, रोहन, तू गेल्या 1 महिन्यापासून रोज सकाळी उठून अभ्यास करत होतास. तुझी जी मेहनत होती ती या मार्क्समधनं दिसून येतेय. तुझी डेडिकेटेड सवय मला आवडली. आणि जेव्हा तो हारतो, जेव्हा त्याला कमी मार्क्स मिळतात, तेव्हा पण त्याच्याजवळ जा. त्याच्या खांद्यावर हात ठेवा आणि म्हणा, मला माहीत आहे तू खूप अभ्यास केला होतास. यावेळी मार्क्स नाही आलेत, पण तुझी मेहनत मी बघितली आहे. आपण पुढच्या वेळी अजून वेगळा प्रयत्न करू. रिझल्ट काहीही असो, मी तुझ्यावर प्रेम करते. हे वाक्य, हे एक वाक्य तुमच्या मुलाच्या आयुष्यात अशा प्रकारचा कॉन्फिडन्स उभा करेल, जो कोणतीही डिग्री किंवा कोणताच जॉब देऊ शकत नाही. त्याला हे समजेल की यश आणि अपयश हे आयुष्याचा भाग आहेत, पण त्याची स्वतःची किंमत त्याच्या रिझल्टवर अवलंबून नाहीये. तुमचं मूल आज जे शिकतंय तेच त्याचं फ्युचर बनवतंय. आणि पेरेंट्स, आपण सगळे चुका करतो. परफेक्ट पेरेंट नावाची कोणतीच कन्सेप्ट या जगात नाहीये, हे आपण सगळ्यांनी लक्षात घ्यायला हवं. मला आशा आहे की या 5 पॉइंट्समुळे तुम्हाला एक वेगळा दृष्टिकोन मिळाला असेल. आपल्याला आपल्या मुलांच्या भविष्यासाठी फक्त पैसे किंवा बँक बॅलन्स ठेवायचा नाहीये. आपल्याला त्यांना एक स्ट्रॉंग मेंटल हेल्थ, एक चांगली विचार क्षमता आणि संकटांशी लढणारं मन द्यायचं आहे. आजच्या या व्हिडिओतले कोणते पॉइंट्स तुम्हाला सगळ्यात जास्त रिलेट झाले? किंवा अशी कोणती सवय आहे जी तुम्ही आजपासून बदलायचा निश्चय केला आहे? मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी प्रत्येक कमेंट वाचत असते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तुमच्या फॅमिली ग्रुप्सवर, व्हॉट्सॲपवर इतर पेरेंट्ससोबत नक्की शेअर करा. कारण ही माहिती प्रत्येक घरात पोहोचणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही अजून मिसेस प्रिया इन्फो चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेच करा. कारण आपण इथे रोजच्या आयुष्यातल्या प्रॉब्लेम्सवर आणि मुलांच्या विकासावर खरी आणि उपयुक्त चर्चा करतो. याच विषयावर आणखी खोलात जाण्यासाठी इतर व्हिडिओज आहेत. त्यांची लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिल्या आहेत. नक्की चेक करून बघा. एक व्हिडिओ बघितला की तुमची पेरेंटिंग जर्नी आणखी सोपी आणि मजेदार होईल. मी प्रिया तुमची रजा घेते. भेटूया पुढच्या व्हिडिओत अजून एक नवीन आणि महत्त्वाच्या विषयावर. तोपर्यंत स्वतःची आणि स्वतःच्या मुलांची काळजी घ्या. नमस्कार.